नमस्कार, मी शेफ नील। आज मी तुम्हाला दाखवणार आहे हेल्दी सूप आणि हा सूप डाएट करण्यासाठी खूप उपयुक्त आहे। आणि त्यासाठी मी एक कुकरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे, 1 ग्लास। आणि या पाण्यामध्ये मी हे 2 टोमॅटो कट करून घेतलेले आहेत ते याच्यामध्ये मी घालणार आहे। हे 3 गाजर मी बारीक कट करून घेतलेले आहेत तेही याच्यामध्ये घालणार आहे। इथं मी दुसरं भांडं घेतो, याच्यामध्ये ते बसत नाही। आता याच्यामध्ये मी हे सगळं ओततो आणि याच्यामध्ये आता मी ही 1 शिमला मिरची आहे ती कट करून घेतलेली आहे ती देखील याच्यामध्ये घालतो। इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत बारीक कट करून, तेही याच्यामध्ये मी घालतो। आणि आता हे कुकरला आपण 1-2 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचं आहे।